आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. जनगणना 2027च्या पहिल्या टप्प्यात 1 मे ते 15 मे 2026 या कालावधीत स्वगणना होणार आहे. स्वगणना प्रक्रिया ही पूर्णपणे अत्यंत गोपनीय आणि सुरक्षित आहे. याबाबतची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे यांनी दिली आहे. पाहूयात. नमस्कार, मी मच्छिंद्र सुकटे, निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा जनगणना अधिकारी सिंधुदुर्ग. भारत सरकारतर्फे आयोजित करण्यात येणारी जनगणना 2027 ही देशाच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्वाची आणि ऐतिहासिक प्रक्रिया आहे. जनगणना 2027च्या पहिल्या टप्प्यात दिनांक 1 मे 2026 ते 15 मे 2026 या कालावधीत नागरिकांना स्वगणना म्हणजेच सेल्फ इन्युमरेशन करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या सुविधेमुळे नागरिकांना आपल्या कुटुंबाची माहिती स्वतः सोप्या आणि सुरक्षित पद्धतीने ऑनलाईन नोंदवता येणार आहे. स्वगणनेसाठी नागरिकांनी भारत सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच se.census.gov.in वर भेट देऊन आवश्यक माहिती अचूकपणे भरावी. स्वगणनेद्वारे नोंदविण्यात येणारी सर्व माहिती पूर्णतः गोपनीय व सुरक्षित ठेवण्यात येईल. शासनाच्या विविध विकास योजनांचे प्रभावी नियोजन, अंमलबजावणी आणि मूल्यमापन करण्यासाठी जनगणनेतून प्राप्त होणारी माहिती अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तरी सर्व नागरिकांना मी विनम्र आवाहन करतो की आपल्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी जनगणना 2027 मध्ये सहभाग घेऊन स्वगणना करावी. आपली जनगणना, आपला विकास. धन्यवाद.